मैत्रिणी मी सोन अखंडी अमोश म्हणजे गटारी अमोश इरणी त्यांना निमित्त आपण मस्तपैकी चिकन टिक्का बनायचे आणि दम बिर्याणी पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही आणि तुम्ही बी बनावा. आहे देखे दाना दाना चिकन दम बिर्याणी मोकळी व्हायची आपली मस्तपैकी टिक्का बी तयार व्हायचे. तर पूर्ण व्हिडिओ देखा म्हणा मैत्रिणी सोन अखाड आमोशाले गटारी आमोशाले आई नक्की बनावा. टिक्कासाठी आणि सूपसाठी आणि बिर्याणीसाठी आपण इथे आता वाटण करून घेतो आहे. इथे आपण तिखट आणि कमी तिखट अशा दोघं मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली, लसूण घेतला आहे गावठी, आलं घेतलेलं आहे. हे सगळं वाटण आपल्याला तिघं यांच्यासाठी लागणार आहे. तर इथे आपण अर्धा किलो चिकन टिक्का बनवतो आहे त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे. असे छोटे पीस करून देतात चिकन घेतो तिथून. आणि बिर्याणीसाठी अर्धा किलो घेतलेलं आहे. हे स्वच्छ आपण तीन चार पाण्यात धुवून घेतलेलं आहे. तर आता यांना आपण मॅरिनेशन करून घेऊया. बघाशी मी तुम्हाला दाखवलं लसूण आलं जिरं कोथिंबीर हे दळून घेतलेलं आहे, हिरवी मिरची सगळं. तर आपल्याला पहिले मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. या दोघांना आपल्याला टाकायचं आहे आणि बाकी आपण बिर्याणीसाठी राहू देऊ. आता याच्यात आपल्याला लाल चटणी एक चमच तर इकडे लाल चटणी हे जे मोठे पीस आहेत हे बिर्याणीसाठी त्याच्यात आपण आता हळद टाकून घेतली आहे. नंतर चवीनुसार मीठ, नंतर धनेपूड आणि याच्यात पण टिक्कासाठी धनेपूड टाकून घेतले आपण. नंतर चवीनुसार मीठ, चटणी टाकलेली आपण हळद, नंतर टिक्काच्या याच्यात आपल्याला दोन चमचा आपण रवा टाकून घेऊया. हा चमचा घेतलेला आहे आपण. दोन चमचा बेसन पीठ, दोन चमचा तांदळाचं पीठ, नंतर हा रेडीमेड टिक्का मसाला आहे तो हा आपण टाकून घेऊया. एक किलोला एक पॅकेट टाकत आहे तर इथे अर्धं पॅकेट आपण टाकतो आहे. अर्धा किलो आहे तर नंतर याच्यात एक अंडं टाकून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मॅरिनेशन करून अर्धा एक तास राहू द्या. त्याच्यानंतरच मग टिक्का बनवायचा गरम गरम. एक तास ठेवलं खूपच छान. आता हे सगळं आपलं मिक्स झालेलं आहे. अगदी थोडस आपण किंचित पाणी टाकलं, एक दोन हे छोटी चमचा, त्याला ओलसर पण यायला, जास्त नाही टाकायचं आपल्याला. आता आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता एक लिंबू याच्यात पिळून घ्यायचं आहे आपल्याला. आता टिक्क्यासाठी आपलं मॅरिनेशन कम्प्लीट झालेलं आहे. आता याला आपण एक तास फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा नंतर वरती ठेवू शकतात. बघा आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. याच्यात पण लिंबू पिळून घ्यायचं आहे. सगळं टाकून झालं आपलं. आता त्याचं सूप बनवतो आहे आपण. आधी शिजून घेऊया. याच्यात एक लिंबू पिळून घ्यायचं. आता हे आपलं सूपसाठी मॅरिनेशन तयार झाले. 10-15 मिनिट आपण असं राहू देऊ आणि नंतर आता याला फोडणी देऊया. इथे आपण आता कुकर ठेवला आहे, त्याच्यात चार चमचा आपण तेल टाकून घेऊया. आता त्याच्यात हे चिकन टाकून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात आपल्याला आता लगेच पाणी नाही टाकायचं आहे, त्याला छान वाफ कशी द्यायची आहे आपल्याला. एक झाकण ठेवूया आणि झाकणावर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि हेच पाणी आपण बिर्याणीसाठी वापरणार आहोत. जे सूप आपण बनवू ना ते जास्त एक्स्ट्राचं बनवायचं. इथे आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. याच्यात आपल्याला हळूसकट टाकून घ्यायचं आहे.
सुरुवातीलाच नाही टाकायचं, छान मस्त वाफू द्यायचं त्याला। तर इथे आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची, जास्त नाही शिजवायचं आहे। तर इथे आपण आता कढई ठेवली, बिर्याणीसाठी आपण आता ग्रेव्ही तयार करून घेऊया। इथे आपण 5-6 चमचे तेल टाकून घेतले, इथे आपण आता तेजपत्ता आणि काजू टाकून घेतले, आणि 2 मोठ्या साईजचे आपण इथे कांदे कापून घेतलेले। कांदे फ्राय आणि लाल होण्यासाठी त्यांना थोडस मीठ टाकले, कांदे आता आपण छान परतून घेऊया। इथे आपले कांदे फ्राय झालेले, त्याच्यात 2 मोठ्या साईजचे टमाटे आपण घेतले, ते टाकून घेऊया। तर इथे आपलं हे सूप तयार झालेलं आहे। आता हे सूप आपण आता ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत। तर आता इथे कांदा टोमॅटो आपलं छान पाक झालेलं आहे, तेल शिकले त्याला। त्याच्यात आपल्याला आता ते लसूण आलं जिरं कसं आपण दळून घेतलेलं तसं एकत्र ते टाकून घेऊया। नंतर इथे मी 3 चमचा घरचा मसाला घेतलेला आहे, नंतर तिथे बिर्याणी मसाला घेतला आहे 3 चमचा। सगळे मसाले आपल्याला छान फ्राय होऊ द्यायचे। त्याच्यात आपल्याला थोडस सूप टाकून घेऊया मसाला शिजण्यासाठी। इथे 1/2 चमचा आपण हळद टाकून घेतली, सूपमध्ये आपण हळद टाकलेली होती। बरं, मसाला आपला छान शिजलेला आहे। त्याच्यात आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे, 1/2 वाटी आपण दही टाकून घेऊया। दही छान घेतली घ्यायची, काही जण खूप घाबरतात की दही टाकल्यावर ते फाटतं वा वगैरे, असं काही नसतं। ते अगदी मस्त छान मिक्स करून घ्यायचं, मसाले फ्राय होऊ टाकायचं। आता याला आपण 2-3 मिनिट फ्राय होऊ देऊ। आपल्या मसाल्याला छान मस्त तेल सुटलेलं तुम्ही बघू शकता। आता याच्यात आपल्याला हे सूप आणि पीस टाकून घ्यायचे। फक्त एक सिटी करायची, पीस आपल्याला पूर्णतः नाही शिजवायचे आहे, कारण आपण दम बिर्याणी लावतो ना, तर मग त्याच्यात शिजत नाही ना, तर मग म्हणून एक शिटी करून घ्यायची। आता या ठिकाणी आपल्याला मिठाचा अंदाज बघून घ्यायचा, कारण आपण आपण तांदूळ बिर्याणी करतोय तर मग तांदूळाच्या अंदाजाने ते कमी व्हायला नको। तर आपण याच्यात आता मीठ टाकून घेऊ, मीठ कमी आहे। आणि आता हे सगळं उकळू द्यायचं त्याला। तर तांदळाच्या अंदाजानेच आपल्याला पाणी टाकायचं असतं याच्यामध्ये, सूपमध्ये पण। आता मी 3 वाटीची बिर्याणी बनवते, तर 4.5 ग्लास मी इथे पाणी टाकलेलं होतं। तर इथे आपली आता ग्रेव्ही छान उकळलेली आहे। आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आणि तांदूळ धुवून घ्यायचा। तर इथे आपण बासमती तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला 3-4 पाण्यात, आणि ही ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे। तर आपल्याला आता इथे कुकरमध्येच लेअर लावून घ्यायची आहे। तर सगळ्यात आधी आपल्याला खाली ही ग्रेव्ही टाकून घ्यायची, म्हणजे आधी ही ग्रेव्हीची एक लेअर लावायची, नंतर तांदूळ धुतला आहे आपण त्याची लेअर लावायची, असं करायचं आपल्याला। तर याच्यात आता तांदूळ टाकून घ्यायचे, नंतर कोथिंबीर कापून घेतली आपण ती टाकायची, नंतर गावर आणि तूप आहे ते पण टाकायचं, 2-2 चमचे आपल्याला प्रत्येक वेळा टाकायचं आहे। तर लेग पीस आपण वरती ठेवूया, आणि आता ग्रेव्ही आणि पीस असं टाकून घ्यायचं आपल्याला। खूप छान बनते माझ्या मैत्रिणींनो, माझ्या पद्धतीने ही बिर्याणी करून बघा। घरात सगळ्यांना आवडते माझी आजची बिर्याणी, माझ्या सासरी सासरचे सासरे वगैरे दीर त्यांनाही खूप आवडते। आता तांदूळाची लेअर, तर अशा आपल्याला स्टेप बाय स्टेप हे लेअर करून घ्यायचे आहे।
तर मी वेळ वाचवण्यासाठी हे सगळं लावून घेते. तर आता शेवटचं आता हे लेग पीस वरती ठेवायचे आणि बाकीची ग्रेव्ही पण टाकून घ्यायची. कोथिंबीरचा आणि तुपाचा वापर भरपूर करायचा म्हणजे टेस्टी लागते बिर्याणी आणि छान मस्त मोकळी पण होते तुपामुळे. तर कणिक आपण इथे भिजवून घेतली होती, आता त्याचं असं लांब करून घेतलेलं आपण, कारण वरून प्लेट लावणार आहोत आपण, कारण कुकरची शिट्टी वगैरे करून मग ती बिर्याणी खाण्यात काही मजा नसते. तर मी ही दम बिर्याणी लावते. तर पूर्ण काठाला आपण कणिक लावून घेतली, आता त्याच्यावर ही प्लेट ठेवायची आणि तिला असं दाबून घ्यायचं आणि वरून पुन्हा आपल्याला कणिक लावायची आहे. पॅक करून घ्यायचं म्हणजे वाफ निघायला नको. बिर्याणी लावायच्या आधी ही सगळी बेसिक तयारी करून घ्यायची, कणिक वगैरे भिजवून वगैरे सगळं, म्हणजे काही वेळ लागत नाही. तर याला आता पूर्ण प्लेटला छान सगळीकडे दाबलंय का हे बघून घ्यायचं. आता आपण याला 25 मिनिट कमी गॅसवर ठेवणार आहोत. तर कमी गॅसवर आपण 25 मिनिटसाठी ठेवलेली आहे. त्याच्यावर आपण पोळपाट ठेवलंय, जड काही एक वस्तू ठेवा जड, म्हणजे वाफ निघत नाही. आता फ्रीजमधून 1 तासानंतर आपण हे काढलेले आहे. आता टिक्का बनवून घेऊया, तेल टाकून घेऊया 2 ते 3 चमचा. आता हे टिक्का आपल्याला त्याच्यात टाकून घेऊया. तर आपले आता इथे अर्धे पीस मावलेले आहे, तर एक बॅच आपण होऊ देऊ. तर झाकण ठेवायचं आणि लो ते मिडियम गॅसवर येऊ द्यायचे. आता झाकण काढले आपण, पीस टर्न करून घेऊया. अगदी मस्त छान कुरकुरीत होतात ते आणि जास्त तेलचाही वापर होत नाही. पीस सगळे उलट करून झाले, पुन्हा झाकण ठेवून होऊ देऊन 5 मिनिटानंतर पलट करूया. तर आपण 2-3 वेळा झाकण काढून टर्न केले पीस, तुम्ही बघू शकता किती मस्त पैकी तयार झालेले आहेत. आणि अगदी म्हणजे 2 ते 3 चमचा तेलामध्ये पीस तयार होतात. आणि जर तुम्ही हे तळून घेतले तर थोडेसे तेलकट होतात, त्याच्यामुळे मग असं बनवतात. आपण तोडून बघूया म्हणजे शिकला काही कळून लागेल वगैरे बघा, म्हणजे शिकला म्हणजे आपले हे एक बॅच आता झालेली आहे. आता यांना आपण काढून दुसरे टाकून देऊया. तर आपला इथे टिक्का तयार झालेला आहे, त्याच्यासोबत आपण पुदिनाची चटणी बनवतोय. तर इथे आपण 1/2 जोडी पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतला आहे. नंतर कोथिंबीर घेतलेली आहे आणि 1 तिखट मिरची 1 पोपटी मिरची असं घेतलेलं आहे. तर आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे, कारण टिक्का म्हटलं की चटणीशिवाय चव येत नाही, पुदिनाची चटणी पाहिजे. तर आमच्याकडे सगळ्यांना ही चटणी खूप आवडते. मिरची, नंतर मीठ चवीनुसार आणि दही टाकून घ्यायचं, म्हणजे चटणी ही काळी होत नाही. आता हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपली मस्तपैकी चटणी तयार झालेली आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि खूप चव मस्त लागते. याची भजीबरोबर खाऊ शकतात तुम्ही कुठलेही. टिक्काबरोबर आपली मस्त आता चटणी तयार झालेली आहे. तर बिर्याणी आपण 30 मिनिट होऊ दिले, 25 ते 30 मिनिट. आता कणिक काढून घेऊया.
कडू, हे बघा अगदी दाना दाना आपली मोकळी झालेली बिर्याणी तुम्हाला दाखवते मी, तुम्ही बघू शकता आता ती गरम आहे पण तरी सुद्धा एकदम मोकळी झालेली आपली बिर्याणी आणि चव खूप मस्त लागते. एक एक तांदूळाला हा मसाल्याचा फ्लेवर असतो. तर आता आपण ताट सर्व करूया. आता आपण ताटमध्ये सर्व करूया. हे बघा अगदी दाना दाना मोकळी झालेली बिर्याणी. हा लेग पीस. आमच्याकडे सगळ्यांना बिर्याणी खूप आवडते आणि ती माझ्या हातची, कारण आपण बाहेरची मसाल्याची म्हणजे खूप मसाले असतात, ते फ्लेवर असतात बाहेरचे. जर आपण बिर्याणी आणली तर आपल्याला ॲसिडिटी वगैरे त्रास होणारच. तेच आपलं मस्तपैकी गरमागरम चिकन टिक्का तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी कमी तेलात बनतो हा. सोबत चटणी. तर हे बघा आपली मस्तपैकी बिर्याणी सर्व करून झाली. पुदिना चटणी, चिकन टिक्का, सोबत सलाड, काकडी, कांदा वगैरे, लिंबू सगळं. तर खूप मस्तपैकी हे बिर्याणी आणि टिक्का लागतो. तुम्ही सेम रेसिपी करून बघा. तर टिक्का अगदी खूप मस्त टेस्टी झाला आहे, मुलांना दिला मी, अगदी सॉफ्ट शिजलेला पण आहे, तुम्ही बघू शकता. चटणीबरोबर खायचं. तर माझ्या मैत्रिणींनो, आपलं टिक्का एकदम टेस्टी झालेला आहे आणि कुरकुरीत झालेला आहे आणि एकदम ज्युसी आहे. तर बिर्याणी तुम्ही बघू शकता अगदी मस्त मोकळी झालेली आहे, एकदम फर्स्ट क्लास. तर माझ्या मैत्रिणींना, तुम्हाला दम चिकन, चिकन दम बिर्याणीची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि चिकन टिक्काची रेसिपी आणि पुदिना चटणी बघू शकता किती मस्त छान तयार झाली आहे. तर ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर भेटू आपण अशाच चमचमीत रेसिपीमध्ये. आणि नक्की आखाड नमाय नमा, आखाडने आमोशाले गटारे आमोशाले ही चिकन दम बिर्याणी आणि चिकन टिक्का बनाई देखा. तर भेटू आपण पुन्हा अशाच नवीन रेसिपीमा. धन्यवाद.